माहित होता या सकल्याक बघल्यात की तुम्ही हसतल्यात म्हणा. ऐकल्या रोज आमच्या घरात भांडणा किदें माका पोरगी होणत नाही म्हणून. आता माका सांगा माका पोरगी होणत नाही ते तुम्ही काय करूया बापयाक समजाक नको. सतरा भावटी यांका मी सांगलो तुमच्या पूर्वजांचं काय चुकलं असत तर तुल्या तरी देवाधर्माकडे जाऊन चौकशी करा म्हणा. पण बापयाक जाता हा माका म्हणता देवाकडे जाऊन का पोरा होतली असं नको नको आता बोलत राहता. काय बोलान सारखे नाही बोलला की अंगार येतो दारू खान येतात ते नको नको ती गाय घालतात. बरं माका गाय घालतात ते घालतात शेजाऱ्या पाजाऱ्यांक कसं नको नको ती गाय. आता मी बायको म्हणान घे शेजारा घेतील याचा ऐका सगळी शेजाऱ्यान माका सांगतो सकू गो तुझ्या गावात सांगान ठेया आम्ही जर हे का काय नाही बोलले ते घराकडे गाई घालता बघून बघून घेतलं आणि गावाची गुटली करून ठेवतलं असा बोलतो. माका सांगायचं लागता माझ्या बाबांनी तुमच्या पाया पडतो ऐकला माझ्या गव्हाची गुटली मात्र कोणी करू नका समजल्या. माझ्याकडे बघून गप राहा. तुमका गाई घालतात ते मी नाही म्हणत नाही पण त्याच्या मागे एक मोठा कारण असा मी अजूनपर्यंत कोणाक बोलाक नाही पण तुम्ही असं बोलतात मला सांगायचं लागता. त्यांचा काय होता ठाऊगा अमावस्या पौर्णिमेला का चाळा होता आणि कोणाक गाई घालीत सुटतो. पण ह्यांका काय तर दसला म्हणा जाऊ गया म्हणून मी देवधर्माकडे चौकशी सुद्धा केलं. त्याला सगळे देवधर्म काय सांगतो ह्याच्या वयाला जाणारा नू पुरीपासून यांच्या घरातच तसा यांच्या आज्यातच तसाच चाळवायचा. आजो मेला तेव्हा बापाशी दसला आणि बापू मारताना हे गेले बाबा बाबा करीत त्या म्हाताराने हेंका मिठी मारल्या हेंकाय दसला असा असा का समजल्या. बरं हे असे सतत म्हणून मी या चौकशी केलं तर देवान मला काय सांगला ह्याच्या तर सांभाळून राहाय म्हणा. हे ऐकल्याच्या औशीच्या मी खोटा नाही सांगणार माका घरात अन्न सुद्धा गोड लागणार ना समजल्यात मा. पुन्हा हेंका काय तर दसला म्हणून जा वया म्हणून मी चौकशी केलं तर देवान मला काय सांगले ह्याच्यात तर सांभाळून राह आणि ह्यांका जर काय बरं नसला ना तर मी शेजारात तर जाऊन निघतो कित्याक न जाणू माका मिठी मारले माका असं आमच्या घरात चालला. सांगायचं तितक्या थोडा समजलात ना. आता काय मी लय बघा सांगत राहू नये नाही पण हे बापी असो सतत म्हणा बोलायचं लागतं. रोज आपल्या ह्याच्या नावानं रडतच असू लगीन झाल्यापासून अजूनपर्यंत कसला तर सुख ना ऐकल्यात ना. पडांग बिडांग नाही माझ्याकडे देवाच्या कृपेने पोर गावला तर पोरा माझा खय रावला आणि सगळं करू गया नाट्य रसिको पांडुरंग गवस यांनी माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी त्या बहुमल पारितोषिक दिला त्यांनी मंडळातर्फे बरं बरं चाललंय. आमचा डोमारीचा खेळ हो काल त्या गावात होतो हो आज या गावात दिलं बरोबर. या गावातला खूप ऐकला काय सांगतो या गावात मोठे मोठे कलाकार असो हो सगळ्या बाबतीत विचार काय सांगतो
तुमका काय तर आमचं डमरी तो खेळ दाखव होय कोणी आम्ही मी आहे नाचा तर मी आहे नाही नाचती तर काय तुझा काय दुखत माझे नाच गो हो मी आहे ना. मी यांका सांगलंय ते बरं नाचते म्हणा इतकं सवड पावली त्याने सांगते नाच म्हणा इतक्या सवड माझ्या पोट भरताला नाचले की तुला इतक्या बरा जेवण घालतो काय सांगतं इथं खरंच मा हो. बघ हो हसायशी नाही अजिबात नाही तसं माझा तुझा विश्वास नाही पण आहे नाचन झालं की मग गोल गोल आणून दिलं मा काही एक टेन्शन घेऊ नका त्या माझा आता इथं खरंच मा हो. मा असा नाही पण आहे हा? आता नाचतील बरा हा. पण घेता येईल त्याच्या आता काय करतो? आता काय करतील म्हणजे काढूचा लागला माका आहे या दोघांना लोकांना सांगायला गेलं तेच ते. ऐक ऐकल्यात लोकांनू एक तर लांबून इले माझा खेळू पॉवरफुल नाचता माहिती का बरं सांगलं बघा तुम्ही आता नमस्कार ताई. पैसे नका घे ते त्याचे घे मला तिथे म्हणा काय ना नमस्कार करतो माझ्याकडे काय चुकला मागला असं तू माफ करून द्या काय नसा तुमचा आशीर्वाद द्या काय रे बंटी तुझ्याकडे नसले ना तर बाजूच्याकडनं घे तुमच्याकडे भरलेले माहिती आमका हा आणि आजच्या नटांतटा दिलं तर कोणासाठी तुमच्या गावात दिलं आणि म्हणून आता सांगायचं वाटतं सगळे तुमच्यासाठी नटले तुमच्यासाठी राजसा प्रियकरा जडली सगळे तुमच्यासाठी नटले तुमच्यासाठी राजसा रंगला बघल्यात मग काय रे जरा जमलं विशाल तर्फे कौसात पोटलो कौस पूर्ण 50 रुपये काशीनाथ शेटकर 50 रुपये चंद्रकांत नाईक 50 रुपये यांनी माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी हे बहुमनसे पारितोषिक दिला त्यांच्यात मी आमच्या मंडळातर्फे तिचा स्वीकार आहे नातान झाला हा. आता माणसाला कुठं झाला? काही एक tension घेऊ नका. आधी या जमा कर करतोय हा. बंटी बघता ती ना नाही दिवस येत का आहे तुझं बोलायचा परत मग हे जमायचं ओळखा काय गे भिकाजी गौस आणि अजित सावंत भिकाजी गौस आणि अजित सावंत यांनी माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी हे बहुमनसे पारितोषिक
बाबाची लुंगी बंटी गावली मागत राहता आता मी सांगलेलं तू काय माका आई एक नाही गोल गोल आणून देऊ काय बरोबर म्हटलं काय लाडू लाडू किती नको लाडू नको तर काय होया काय वाला म्हणजे भाविका गावडे व वैद्यनाथ गावडे यांनी माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी हे बहु संजय गवस यांचा पुत्र यश गवस यांनी माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी बहुवर्ष पारितोषिक वर्धे गावात नाही कशा होता माका नथ घेऊन दिल्यानी त्यांचा आणि माझाही मला काय गे चांगले ताप आणून देऊ का या हा दितो काय ता फटक्याची भाजी घालते मग भाजी घातली की दुनिया हात मारलो असला केलं का झाला जिलेबी आता रातची वेळ सकाळची आणून दे सकाळी पाहिला होतं त्या मुलं करायला दुकानात जाते आराध्य नाही आराध्य नाईक यांनी माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी बहुवर्ष पारितोषिक आहे तुझ्याकडनं काय आणि जमाचा ना नाही मी माझ्याकडनं घेतोय कसं बंटी माझं वाटतं जाऊचा कधीतरी विकलं नाही तर तुमच्या घरात जावं वाटेल. हा, घेतलंय ना? अरे, या गावात नवीनच दिलं. तुझ्या मागे दिलं ना? तुझा का? आपली येणं झालं असतं तर, त्या गाडीच्या पुढे पण घेऊन या. मला हे गाव आवडलं. हा, आता एक काम करूया. सुरू होता. पाणी न्याला. लागते. पण आहे का ते काका बघत होते विचारून घ्या रावत देतात त्या पुढल्यावर येईल स्टँड जातो